हॅलो गाईज, मी संतोष जाधव माझ्या एस जे आर्ट ह्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो। आज मी तुमच्यासाठी पेंटिंगचा आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। आज मी जे पेंटिंग केलेलं आहे ते आपल्या महाराष्ट्राचे संरक्षण करणारे आपले महाराष्ट्र पोलीस यामधील एका व्यक्तीचं आहे। हे पोर्ट्रेट मी पोस्टर कलरमध्ये केलेलं आहे आणि त्यासाठी मी 310 GSMचा ड्रॉइंग पेपर वापरलेला आहे आणि याची साईज आहे A3। तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि असेच पेंटिंगचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा।